शेअर मार्केट मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत की 100 रुपयाच्या कमी किमतीपासून तुम्ही ॲपल, फेसबुक, मायक्रोसॉफ्ट, मोठ्या टेस्ला कंपनी या मोठ्या कंपनीत तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे फॉरेन कंपनीत तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, फॉरेन शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. हे न्यूज मी जस्ट रीड केली, मला गुगलवर भेटली आहे. मला चांगला ह्याचा कंटेंट आवडला म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलवर तुम्ही प्लीज नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर कमेंट करा. यामुळे आम्हाला अजून व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळतं. ही हिंदी न्यूज आहे, तुम्हाला वाचलं तरी तुम्हाला कळेलच की 100 रुपयाच्या कमी किमतीपासून तुम्ही फेसबुक, ॲमेझॉन, गुगल सारख्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकाल. तुमच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की गुगलच्या शेअरचे प्राईस $1772, $277 फेसबुकच्या शेअरची पाहिजे $119, ॲपलच्या शेअरची पाहिजे. म्हणजे अप्रॉक्सिमेट तुम्हाला लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करावे लागतील. पण इथे कसं तुम्ही $1पासूनच सुरुवात करू शकता आपल्या फॉरेन शेअर मार्केटमध्ये. तसं ते एक प्लॅटफॉर्म क्रिएट केलं आहे जिथे जाऊन तुम्ही त्या सुविधाचा लाभ घेऊ शकता. तर आपण फॉरेन शेअर मार्केटमध्ये काय इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे. जसं इथं आपण डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ ठेवतो, तसं वेगवेगळ्या शेअरमध्येच आपण इन्व्हेस्टमेंट करून ठेवतो. तसं तिकडचे पण आपण शेअर्स विकत घेऊ शकतो. जर आता $1चा भाव 72 या $75 चालू असेल तर पुढे फ्युचरमध्ये तो $100 येऊ शकतो. म्हणजे तेवढा तुम्हाला $25 फायदा होऊ शकतो. तर तशा प्रकारे जर तुम्ही वेगवेगळ्या पोर्टफोलिओमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केला, ॲपल, ॲमेझॉन, फेसबुक, मग तसं डॉलरच्या ज्या भावाने तुम्हाला तुमचं प्रॉफिट पण होत राहील आणि शेअर मार्केटचे जे प्राईस त्यांचे वाढत राहील त्याप्रमाणे तुम्हाला प्रॉफिट होऊन जाईल. ते पण आपल्या इंडियन मार्केटपेक्षा तुम्हाला त्याचा डबल प्रॉफिट भेटेल. RBIच्या लिबरलाइज रेमिटन्स स्कीमच्या अंडर तुम्ही $2.5 लाख आपले डॉलरमध्ये पेमेंट जे झालेलं असतं ते तुम्ही विड्रॉ करू शकता. अमेरिकन ब्रोकरकडून ते ट्रान्सफर करून घेऊ शकता. आणि ते ट्रान्सफर सेम तसंच जसं तुम्ही शेअर विकता तसंच तुम्हाला शेअर करून जे सेल केल्यानंतर जे पैसे येतात ते तुम्ही ट्रान्सफर करून घेऊ शकता. तर इन्व्हेस्टमेंटसाठी काय करावं म्हणजे अकाउंट ओपनिंग कशी करावी. तर अमेरिकेच्या सिक्युरिटी एक्सचेंज कमिशनमध्ये रजिस्टर्ड असलेले ब्रोकर जे असतात त्यांच्याकडे एक डिमॅट अकाउंट ओपन करायचं. सेम जसं आपण इंडियामध्ये डिमॅट अकाउंट ओपन करतं तसंच त्यांच्या अंडर जाऊन ब्रोकरच्या अंडर जाऊन अमेरिकन ब्रोकरच्या अंडर जाऊन एक डिमॅट अकाउंट ओपन करायचं. जे त्यांचे अकाउंट ओपनिंगसाठी पेमेंट लागतं ते पेमेंट करायचे. मग तुम्ही शेअर्स विकत घ्यायचे, ते तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये येणार, मग ते डिमॅट अकाउंटमध्ये येणार. सेम तसंच तिथे पण KYC केली जाते जशी आपली इंडियामध्ये केली जाते. सेम नॉर्मल जी इथं डिमॅट अकाउंटची प्रोसेस असते तसंच ते अमेरिकन ब्रोकरकडे जाऊन तुम्ही ते म्हणजे ऑनलाईन तुम्ही करू शकता. हे सगळं ही सर्व्हिस नक्कीच भारतात सुरू होणार आहे आणि या सगळी खूप वाटचाल होत आहे. तुम्ही जर हे न्यूज चेक करू शकाल तर नक्कीच चेक करा ऑनलाईन. आणि तुम्हाला यातनं कोणी अमेरिकन ब्रोकर जर भेटत असेल तर तुम्ही तिथे डिमॅट अकाउंट ओपन करून तुमचं इन्व्हेस्टमेंट चालू करू शकता. या वेगवेगळ्या शेअरचे प्राईस बघा, ॲपल कंपनीचे, मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशन, Amazon.com, फेसबुक, टेस्ला कंपनी. तर अशा कंपनीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. $1 म्हणजे कमीत कमी $100च्या कमी किमतीमध्ये. ही व्हॅल्युएबल न्यूज तुमच्यावर पोहोचवण्याचा माझा प्रयत्न होता आणि मी तुम्हाला पोहोचवली आहे. प्लीज हा कंटेंट तुम्हाला जर आवडला असेल आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.